आमचं उंदीर आमच्या बालडीत इलो एक ये दा उडी. आमच्या बाईत कोणतरी पडला असा तर ही कोण सांगता की तो कासव असा तर कोण सांगता की तो उंदीर असा. तो बघतलो आणि आता मी काढूक जातो बालडेत ना. आम्ही ते का बाहेर काढूचो असं प्लॅन असा. तर बघी आमचं प्लॅन कसं वर्क करता तो ते बघतात बाईत काय बघा हयसर असा तो उंदीर. आणि आता ते काढूच्यासाठी जुगाड चालू असतात आमचे. राजवाग कळशी बांधतात. हा बालडी सॉरी. तो डेमको कसं पळालो बघ खालती. आडवी कर बालडी. ती अशी भरल्याशिवाय ती आधी जाऊचीच ना. हो त्याच सांग. अगो तो काय गो गेलो. आडवी कर बालडी. हो हा इलो हा तो येतो लो तो हडे इलो बालडीच्या थोड्या बालडी आडवी करा. तू गुंदराक विहीरच घावली. तो चुकान पडलो असतो बुतूर. असं टेहेला गेलो असतो आणि पडलो असतो बुतूर. बालडी बाहेर इल्या पुरी बालडी बुतूर. दीदीची फेवरेट बालडी. तो पण थोडे गेलो. काही कितक्या स्पीडमध्ये फिरवतो मायदा. खूप स्पीडमध्ये फिरवतो. आता तुझं तिची दमलो तिचं. तो हुंदी ते बालडेकडेच असा. आमचा एक प्रयत्न करून आम्ही थकलो. आता त्यात दुसरी मोठी बालडी हाडूक जाता. आमची दुसरी मोठी बालडी इलेली असा. आता ह्या बालडीने आम्ही परत प्रयत्न करतलो. आमचं उंदीर आमच्या बालडीत इलो एकदाचो. बघू शकता आमचं मिशन सक्सेसफुल झाला. बिचारो कुडकुडलो असतो गो बाय. उंदीर नाही हा चिचुंदरी असा. ते बाई तुका जाग विहिरच गावलेली. अजून काय गावाक नाही तुका जाव. मेला असतंय म्हणजे आमका उद्योग पाणी इसकुटा लागतला. सगळं उसपाव पाणी. मी तुका सोडतो आमच्या घरात येऊ नको. ती पोहा होती मला खतरनाक सकाळी. पप्पा ती भाभीच्या घरात जातली. पडली घरी दाखवली. सुंदरी आम्ही विहिरीतनं काढली. आता जातो आम्ही घरात. उन्हाचा खूप गरम झाला. आता वाटत लिंबाचं झाड दिसला आणि लिंबा काढूक थांबलो. बघ हात लावून पिकलेली असते तर पटतली घालती. टेक्नॉलॉजी लावली नाही पिकली नाही. टेक्नॉलॉजी लायतो आम्ही. मोडून टाकतो मेडकी मोडतली गुरकावली मेडकी मोडली का पाय येतात. झिरो लिंबा गावली. एक पण नाही. काटली. लढाई करूक जा. मुरली बघा कसा पळता कॅमेरा बघून. या ते आमचं अंगा बिगपला घालून पिकली नाही कच्ची. तू ओरत तूच पिकली नाही. आम्ही कधीतरी चिकन बिकन केलं तर हो. हे आपली बुलेट घेऊन खय जातात. कडे जातात बुलेट घेऊन.
बुलेट न्हू आता हे गाडी येईल ह्याच बुलेटीन दुनिया हिंडलो दशावत्र्यात मग त्यांची बुलेट आहे का ती? बॅगचे लावता ना ह्या बुलेटी दशावत्र्यात गेलो नाटकात केली सुकत घाल. बेडशीट सुकत घालायची ना. अगं मी एकटा कसं घाल म्हणून मी घालूक ना मग काही जमान एकटं ही चादर घालू तुका एकटं माणूस होय. चार पिळू गोई नाही गळाक नको ती नीट पिळू नको. बरं कपडा तुझीच बहीण आहे होय. माझ्या आधी काय नाही येतं बरं. हे तू कपडे काढू होईल. हे आम्ही कपडे सुकत घालतो. हे नवीन दांडिये बांधलेले आहेत. कोणी नाही पीळ एकदम घट्ट वाली. अशी या पाणी येता मग तो अभिषेक करूया ये रे अभिषेक करूया तुझी आवडी हाय आहे हो बाई तुटलू अभिषेक करूया माझं गोरो गोमटो पोर नको गो. पूर मग बघा कसं फिरता गार्डन दिल्यावर को धर. एक गोऱ्या गोमट्या पण ते कुत्र दिसलं काय तो घरात उडवतो. दिसलं ते का आंबोटा बघतो टक्कीवर गोऱ्या गोमट्या चल गोरे गोमटे ये बिलू. तरीसाठी मग कपडे काढू तुझी तर गोदडी तर सुकत घालू चल की पिऊया गोदडी की मोठी जाळून ठेवू पण रेनकोट घरून ठेवलं का पावसाचं बरं पाऊस येतो मला रेनकोट असेच बाहेर टाकू आहे. बाहेर टाकले काय पाऊस येऊचो नाही. या आमच्या टेक्नॉलॉजी यावाला दार बघा या दोन साईडने असा मग या जेव्हा ढाकतलं तेव्हा आतमधली कडी घालतलं म्हणजे या आणि जर ही कडी आम्ही लावू ना ते दाराची यायला दिसता बघा. मग तुम्ही हैसून उघडून बाहेर जाऊ शकता हैसून उघडून जाऊ शकतात म्हणजे आमच्या टेक्नॉलॉजी यावाला दार. तू बघ आता बांध घातल्या माझी गोष्टी बाबू इमॅजिन करून मारवायचे त्याचे पाय. दुपार लागला माझा दिदी म्हातारा झाला त्याचा उडके मारून ढोपार दुखता. हळू पडशी गुटली भडाला पाण्यात तोंडाला डायरेक्ट बुडूक बुडूक जाताला. अरे बापरे ते एकदाची गोड्डी पिऊन झाली कशी कशी बघा कशी याची हालत पतली झालेली आहे. अरे माझी ही गोदडी टाकल्यानंतर दांडी तुटता नाही फक्त. हो गो एकदा मी आईले आणि अशी कसं कसं आपलं हाडलं गोड्डी जोड होती आणि टाकलं फटकन दांडी सगळी गोड्डी परत लावली. मी परत गोड्डी हाडून धुवून तुटाच्या मार्गाने दांडी माझी गोड्डी सुकल्यावर तूट हा दांडी आहे ही जर लोळाची ना खाली चारवा ही बाई वळणजी त्या दिवशी मला चावल्यान सुजलेल्या पैसे म्हाका वळणजी चावलेली आणि माझा हात बरो सुजलेलो. आता आज मासे आणल्यावर म्हणजे नाही का थार ह्या काय होता कसं टुनुक टुनुक उडके मारीत गेलं बघितलं बाणकार को हे बाणका बघा बघा